सबस्क्राइब करा रुचकर मेजवानीला आणि बेल आयकॉन वरती क्लिक करा सगळे अपडेट्ससाठी। पेरू हा आपल्या सगळ्यांनाच आवडतो, त्यावर मीठ आणि लाल तिखट घालून तर अप्रतिमच लागतो। पण तुम्ही कधी पेरूची भाजी खाल्ली आहे का? आज मी तुम्हाला अशीच पेरूची एकदम छान चटाकेदार भाजी दाखवणार आहे, ज्यात कांदा लसूण काही नाहीये, एकदम सिंपल भाजी आहे। तर चला बनवूया पेरूची भाजी। पॅन मध्ये आपण 2 टेबलस्पून ऑइल घालूया। तेल गरम झालंय, त्यात घालूया अर्धा टीस्पून राई। नेक्स्ट जाणार आहे अर्धा टीस्पून जिरं, नंतर घालूया अर्धा टीस्पून बडीशेप, तर घालूया एक चिमूटभर हिंग। बारीक चिरलेल्या 2 मिरच्या मी घेतल्या आहेत, तुम्ही कमी जास्ती करू शकता। नेक्स्ट जाणार आहे कढीपत्ता। आता घालूया बारीक चिरलेली 2 टोमॅटो, मिक्स करूया। आता हे आपण झाकून ठेवूया टोमॅटो शिजेपर्यंत, आणि साइडला थोडंसं ऑइल सुटलं ना का समजायचं आपले टोमॅटो शिजली आहे। टोमॅटो शिजले आहेत, मिक्स करूया एकदा, आणि यात आता आपण सगळे मसाले घालूया। लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून गरम मसाला, मीठ 1.5 टीस्पून, मिक्स करूया। आता यात मी घालणार आहे दही। हे अर्धा कप दही मी घेतले आणि थोडंसं फेटून घेतलेलं आहे, ते घालूया आपण, मिक्स करूया। आता घालूया गूळ। गूळ तुमच्या चवीनुसार तुम्ही घ्यायचा आहे। मी हा साधारण किसलेला घेतला आहे म्हणून 2 टेबलस्पून घेतला आहे, तो घालूया। पुन्हा एकदा मिक्स करूया। आता आपण ह्यात घालूया पेरू। आता या पेरूंच्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत आणि ह्याचे असे तुकडे केलेले आहेत। 4 ते 5 पेरू तुम्ही वापरू शकता, साईज वरती आहे। हे घालूया, मिक्स करूया। आता घालूया अर्धा कप पाणी। आता हे झाकण ठेवून आपण शिजायला ठेवूया। पेरू शिजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे 15 मिनिटात ही भाजी आपली रेडी होईल। 15 मिनिटं झाली आहेत, बघूया आपली करी रेडी झाली आहे का। करी रेडी झाली आहे आणि पेरू पण आपला हा बघा मस्त शिजला आहे। वरून थोडी कोथिंबीर घालूया आपण। तर आता नेक्स्ट टाइम नुसता पेरू नाही, तर आता ही पेरूची भाजी बनवायची आहे आणि मला कळवायचं आहे की कशी झालेली ती। आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायचं आहे रुचकर मेजवानीला।